देवगडच्या नगराध्यक्षा साक्षी प्रभू व नगरसेवक रोहन खेडेकर यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलाय। त्यावर उबाटा शिवसेनेचे नगरसेवक निवृत्ती उर्फ बुवा तारी यांच्याशी कोकणशाहीचे मुख्य संपादक साईनाथ गावकर यांनी संवाद साधलाय। पाहुयात बुवा तारी नेमकं काय म्हणाले। उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेचे नगराध्यक्ष साक्षी प्रभू आणि अजून एक नगरसेवक रोहन खेडेकर यांनी शिंदेच्या उपस्थितीमध्ये शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलाय। खरं तर राणेंच्या बालेकिल्ल्यात शिंदेंनी ठाकरेंना दिलेला हा हादरा समजला जातोय। नेमकं काय तुम्ही याबाबत प्रतिक्रिया व्यक्त करा। नाही, मुळात आधी नगराध्यक्ष मॅडम असतील किंवा रोहन खेडेकर असतील यांनी हा विषय समजून घ्यायला हवा की देवगडच्या जनतेने ज्या प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन मतदान केले, त्यांना निवडून दिले आणि त्यांनी त्या मतदारांचा कुठेतरी अपमान केला आहे। आज जरी ते भाषा वापरत असले की आम्ही विकासासाठी गेलो किंवा पाणी प्रश्नासाठी गेलो, मी सांगू इच्छितो आज नाही म्हटलं तरी नितेश राणेंनी पण ही सगळी वाक्य याच्या आधी जवळजवळ आपल्या भाषणात असतील, कार्यक्रमांमध्ये असतील किंवा याच्यात 100 वेळा बोलून दाखवली आहेत। मला जनतेचा पाणी प्रश्न सोडवायचा आहे। आज त्यांना 9 वर्ष त्यांना पण जमला नाही आणि यांना पण जमला नाही, यांना पण जमणार नाही तो जर ते एवढं सगळं होऊन जर यांनी पाणी प्रश्न सोडवला तर नक्कीच देवगडची जनता पण भाग्यवान समजू आणि आम्ही पण भाग्यवान समजू। पण बुवा, एकूणच निवडणुकीच्या दरम्यान आम्ही सुद्धा देवगडमध्ये कव्हरेज केलंय। ज्यावेळी उदय सामंत असतील, विनायक राऊत असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची जी आताची शिवसेना या शिवसेनेमध्ये होते, त्यावेळी आपण सुद्धा त्या मंचावरती होता आणि त्यावेळी आपल्या उपस्थितीतच पाणी प्रश्न आम्ही सोडू असं तेव्हा त्यांनी सांगितलेलं होतं। तेव्हा तुम्ही एकत्र होता, आता एकत्र नाहीये। मुद्दा एवढाच आहे की जनतेचा, देवगड जामसंडे शहरातील जनतेचा पाणी प्रश्न सुटणार आहे की नाहीये। नक्कीच साहेब, पण त्यावेळी जेव्हा उदय सामंत साहेब असतील किंवा आपले पर्यटन मंत्री आदित्य साहेब ठाकरे असतील किंवा खासदार विनायक राऊत असतील, ज्यावेळी देवगड शहरामध्ये देवगड शहरामध्ये येऊन आमच्या सगळ्या नगरसेवकांचं स्वागत केला किंवा इतर विकास कामांचा आढावा घेतला, त्यानंतर बरोबर मला वाटतं 3 महिन्यांनीच सगळ्या राजकीय घडामोडी राज्यात घडल्यामुळे तो पाणी प्रश्न तसाच राहिला। तरी पण आज आम्ही सत्ताधारी म्हणून जे नवीन कोरला सातंडी धरणाची योजना आम्ही मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केला, पण नक्कीच त्यांना पाणी प्रश्न, मी परत एकदा सांगतो की जर ते पाणी प्रश्न सोडवण्यास यशस्वी झालं तर ते आमच्या शहराचं भाग्य समजायचं आणि माझ्या नक्कीच त्यांना शुभेच्छा आहेत पाणी प्रश्न सोडवण्यासाठी। बर बुवा, महत्वाचा प्रश्न असा आहे की नगराध्यक्षांची साक्षी प्रभू ज्या आहेत या शिंदेच्या शिवसेनेत गेल्यात, यांची खरी नाराजी तुमच्यावर होती अशी माहिती देखील सूत्रांकडनं मिळते। काय तथ्यता आहे त्याच्यामध्ये? नाही, हे जे काही विषय आहेत ना, अगदी त्यांनी काल त्यांच्या प्रेसमध्ये सांगितलंच ना, 24 तासला बाईट दिली त्यामध्ये की माझी कोणावर नाराजी नाही म्हणून। असेल तर ठीक आहे, पक्ष त्या ठिकाणी असेल किंवा तात्विक वाद हे होऊ शकतात। तात्विक वाद झाले म्हणजे माझ्यावर नाराजी आहे, त्यांनी जाहीर करावी। काही नाराजी असेल, माझं कुठे काही चुकलं, आमचे 9 नगरसेवक घेऊन सर्वांसमोर त्यांनी जाहीर करावं माझी काय चूक असेल ती। आता देवगड मधील एकूणच राजकीय गणित समीकरण नगरपंचायतीमधली ही बदलण्याची शक्यता वर्तवली जाते। काय नेमकं असेल तुझ्याकडनं नेमकं काय विश्लेषण करशील याबाबत? नाही, माझ्या राजकीय गणित जरी बदलली तरी माझी एकच अपेक्षा असेल की देवगड शहरामधील त्यांनी जो निर्णय घेतलाय ना, तर देवगडच्या विकासाचं राजकारण होऊन दे। कुठेतरी आजपर्यंत जे चाललं आहे की देवगड या सगळ्यामध्ये देवगड शहराचं नुकसान झालेलं आहे। आज शहराला 50 दिवस पाणी पुरवठा बंद ठेवलेला आहे, निव्वळ राजकीय गोडीपोटी किंवा द्वेषापोटी किंवा इतर विकास कामं रद्द झाली आहेत। असले राजकारण न करता माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत की त्यांनी विकासाचं राजकारण करावं व प्रसंगी आम्ही पण त्यांना सहकार्य करू सभागृहात जर विकासाचं राजकारण केलं तर। आपण अगदी सविस्तर आणि सावध प्रतिक्रिया कोकणशाहीशी बोलताना व्यक्त केला, मनापासून धन्यवाद। धन्यवाद।
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.